नमस्कार, मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत फणसाचे मोदक आणि ते करण्यासाठी साहित्य आणि कृती बघू। चला मग। हॅलो नमस्कार, आज आपण पाहणार आहोत फणसाचे मोदक आणि त्यासाठी लागणारं साहित्य हे फणसाचे गरे, रसाळ गरे आहेत, दूध पावडर, दूध आणि 2 चमचे तूप। चला मग आता आपण कृती करू। प्रथम आपण हे गरे मिक्सरला लावून चांगले वाटून घेऊया। आपण पॅन तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण हे दूध घालू। ते ढवळून घेऊ। त्यामध्ये साखर, साखर घातली आहे, ती पण आता चांगली ढवळून घेऊया। ही साखर विरघळली की आपण हे कॉर्नफ्लोअरचं दूध केलेलं आहे त्यामध्ये ओतूया आणि ते आता चांगलं ढवळून घेऊया। आता त्यामध्ये आपण थोडी दूध पावडर घालू आणि ढवळून घेऊया। आणि त्यामध्ये ही फणसाची पीळ टाकूया। हे चांगलं ढवळून घ्यायचं। जेव्हा बाजूने तूप सुटेल तेव्हा आपण गॅस बंद करूया। आपलं आज हे मिश्रण आता घट्ट होत आलं आहे। यात आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि गार झाल्यावर त्याचे मोदक करूया। आपले हे मोदक हे बघा तयार आहेत। मस्त चविष्ट असे 11 मोदक झालेले आहेत। त्यात आपण बाप्पाला दाखवूया आणि तुम्ही खायला या। आणि ही कृती आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका।